सर्वायकल कॅन्सर बद्दल आपण बोललो, ह्याच्यावर वॅक्सिन वगैरे आहे का? इफ यू कॅन जस्ट सो दॅट वी सी द बेटर साइड ऑफ दिस. ॲब्सोल्युटली, दॅट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट थिंग दॅट यू हॅव रेस्ड. हे कसं आहे माहिती आहे का, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर अ कंट्री लाईक अस. म्हणजे इट मे नॉट बी इम्पॉर्टंट फॉर US ऑर फॉर ऑस्ट्रेलिया ऑर फॉर कारण त्यांच्याकडे एवढा इन्सिडन्सच नाही आहे. इट इज नॉट देअर प्रॉब्लेम, इट इज आवर प्रॉब्लेम. तर ह्याच्यामध्ये काय आहे की आता सर्वायकल कॅन्सरचं आतापर्यंत आपल्याला एक 5 वर्षापूर्वी कॉजच माहीत नव्हतं. पण आता आपल्याला माहित आहे की इट इज बिकॉज ऑफ अ व्हायरस इन्फेक्शन विच इज कॉल्ड एज अ ह्युमन पॅपिलोमा व्हायरस. तर त्या व्हायरसचं जेव्हा परसिस्टंट इन्फेक्शन होतं, म्हणजे ह्याच्यामध्ये अजून एक मला एक ऑडियन्सला क्लिअर करायचंय की ज्यांना HPV इन्फेक्शन होते त्यांना सगळ्यांना कॅन्सर होत नाही. इट इज ओनली 0.1%. ओके. सो म्हणजे ज्यांच्यामध्ये व्हायरस डझंट गेट इलिमिनेटेड, म्हणजे कधी कधी काय असतं की आपली बॉडीची प्रतिकारशक्ती खूप चांगली असते, बॉडीची प्रतिकारशक्ती आहे ती कॅन्सरना त्या व्हायरसला इलिमिनेट करते. पण काही जणांमध्ये बिकॉज ऑफ मेनी रिझन्स ते परसिस्ट होतं, म्हणजे व्हायरस परसिस्ट फॉर लॉंग टाइम, त्यांच्यामध्ये जाऊन कॅन्सर होतो. तर आता त्याच्या अगेन्स्ट आपल्याकडे एक व्हॅक्सिन आलंय की जे काय करतं की त्या व्हायरसचं इन्फेक्शनच प्रिव्हेंट करतं. तर आतापर्यंत आपल्याकडे फक्त फॉरेन व्हॅक्सिन्स होते, पण आता वी आर व्हेरी व्हेरी फॉर्च्युनेट दॅट की इंडियन व्हॅक्सिन पण आलेलं आहे. आपलं भारतीय बनावटीचं व्हॅक्सिन मागच्या वर्षीच लॉन्च झालेलं आहे आणि आय थिंक आता यावर्षी इट विल बी अवेलेबल. त्याच्यामुळे काय होईल की कॉस्ट ऑफ व्हॅक्सिनेशन विल कम डाऊन. आता इम्पॉर्टंट आहे की हे कधी आणि कुणाला द्यायचं. तर हे इम्पॉर्टंट आहे की जेवढं लवकर देता येईल लाईफमध्ये दॅट इज बेटर. म्हणजे गाईडलाईन्सनुसार ते 9 to 13 या एजमध्ये द्यायला लागतं. म्हणजे बिफोर समबडी इज सेक्शुअली एक्सपोज्ड. ओके. म्हणजे एकदा ते व्हॅक्सिन एकदा इन्फेक्शन झालं की मग व्हॅक्सिन डझंट प्रिव्हेंट एनिथिंग. तो त्याच्या आधी मुलांना आणि मुलींना दॅट इज ते आता त्याला परमिशन आहे. त्याच्यामुळं द इन्सिडन्स ऑफ सर्वायकल कॅन्सर विल रिड्यूस सबस्टॅन्शियली.